फ्रेंड्स, वेलकम बॅक टू आवर यूट्यूब चॅनल। तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत अगदी खुसखुशीत असे आणि जाळीदार अनारसे। आणि हे अनारसे अगदी कोणीही सहज बनवू शकेल आणि इतकं परफेक्ट मेजरमेंटने मी सांगितलेलं आहे। जर तुम्ही सेम रेसिपी फॉलो केली तर अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी अनारसे बनवत असाल तरी सध्या परफेक्ट होणार आहेत। तर चला तर आपण रेसिपी सुरुवात करूया। तर फ्रेंड्स, या ठिकाणी मी घेतलेले आहेत 1 ग्लास तांदूळ। तर तांदूळ तुम्हाला मोजूनच घ्यायचे आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला सगळं मेजरमेंट समजेल। तर या ठिकाणी 1 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत, ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतले। त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकले आणि त्याला झाकण ठेवून 1 रात्रभर ठेवलेला आहे। त्यानंतर मी दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ घेतलेला नाहीये, डायरेक्ट मी तिसऱ्या दिवशी शूट केलेला आहे। तर तिसऱ्या दिवशी हे तांदूळ तुम्ही इथे बघू शकताय, मस्त असे धुवून घेत आहे, थोडासा फेस सध्या आलेला आहे। तर हे पाणी आपल्याला दररोज चेंज करायचं आहे। यामुळे तुम्ही सकाळ संध्याकाळ चेंज केलं तरी पण चालेल। यामुळे आपल्या तांदळाला जो आंबटपणा आहे तो येणार नाही आणि ते तांदूळ धुतल्याच्या नंतर ते पाणी फेकून द्यायचे। परत क्लीन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकायचं आहे आणि ते परत असे रात्रभर ठेवायचे। असं 3 रात्रभर तांदूळ मी छान 3 रात्रभर भिजून घातलेले आहेत। त्यानंतर चौथ्या दिवशी तुम्ही ते बघू शकताय, तांदूळ मी छान असे स्वच्छ पाण्याने परत एकदा धुवून घेतलेले आहेत। त्यानंतर एका चाळणीमध्ये हे तांदूळ आपल्याला पाणी निथरण्यासाठी ठेवायचं आहे। यामुळे एक्स्ट्राचं पाणी तांदळातलं छान असं खाली नितरून जाईल आणि यामुळे तुम्ही ते बघू शकता पाणी छान असं गाळल्या जाते आणि ते तांदूळ पण तुम्ही बघू शकताय मस्त असा सॉफ्ट झालेला आहे आणि मस्त त्याचे रवाळ झालेला आहे। याचाच अर्थ आपला तांदूळ छान असा भिजून झालेला आहे। त्यानंतर एक 5 ते 10 मिनिटाच्या नंतर आपल्याला हे तांदूळ छान अशा सुती कापडावरती पसरून घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ आपल्याला घरामध्ये सावलीमध्ये किंवा फॅन खाली सुकवायचे आहेत। अगदी 10 ते 15 मिनिटं सुकवल्या जातात। त्याच्यानंतर तुम्ही हे तांदूळ आपल्याला गिरणीमधून किंवा घरीच मिक्सरवरती दळायचे आहेत। ते इथे तुम्ही बघू शकता, मी फक्त 10 मिनिटं तांदूळ सुकवायला ठेवले होते सुती कापडावरती, लवकर सुकतात। आणि इथे तुम्ही बघू शकता माझ्या हाताला एक 10 ते 12 तांदूळ असे हाताला चिटकत आहेत। याचाच अर्थ आपले तांदूळ परफेक्ट असे वाळलेले आहेत, खूप जास्त वाळवायचे नाहीयेत। अगदी ओलसर असतानाच आपल्याला ते मिक्सरमध्ये दळून घ्यायचे आहेत। तर आता जर तुम्हाला गिरणीमध्ये दळायचे असेल तर अगदी 3 ते 4 तांदूळ जरी हाताला चिटकले असेल तरी पण चालेल, तुम्ही गिरणीमध्ये दळून आणू शकता। परंतु जर तुम्हाला घरी मिक्सरवरती दळायचं असेल तर अगदी त्याला 10 ते 12 तांदूळ हाताला चिटकतील इतकं ते पीठ असं म्हणजे तांदूळ जे आपले ओले पाहिजेत। आणि त्यानंतर मी मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि मिक्सरमध्ये बारीक असं याचं पीठ करून घेतलेलं आहे, ते तुम्ही बघू शकताय। त्यानंतर घरामध्ये जी आपली बारीक चाळणी असते पीठ चाळायची, त्या चाळणीने हे पीठ आपल्याला छान असं चाळून घ्यायचं आहे आणि ह्याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत आणि वरचं जे रवाळ पीठ आहे हे आपल्याला परत एकदा मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं आहे आणि राहिलेले तांदूळ सध्या त्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत। अशा पद्धतीने मी सेकंड बॅचचे तांदूळ सध्या छान असे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेले आहेत आणि हे तांदूळ सध्या आपल्याला चाळणीने छान असे गाळून घ्यायचे आहेत। तर इथे तुम्ही बघू शकता मी तांदूळ छान असे चाळून घेत आहे आणि मस्त अशा पद्धतीने बारीक असं पीठ निघत आहे आणि जे वरचे जे तांदूळ राहिलेले आहेत जाडसर, हे तुम्ही इडलीसाठी सध्या वापरू शकता त्याची कणी। आता मी एक बाउल घेतलेली आहे आणि त्या बाउलच्या साहाय्याने हे पीठ आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा मोजून घ्यायचं आहे। तर इथे तुम्ही बघू शकता मी 2 वाटी पीठ झालेलं आहे, माझं पूर्ण 1 ग्लास तांदळाचं 2 वाटी पीठ झालेलं आहे। तर पीठ आपल्याला नक्की मोजून घ्यायचं आहे, कारण पिठानुसारच आपल्याला गुळाचं प्रमाण आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचं आहे। तर इथे तुम्ही बघितलं असेल 2 वाटी पीठ होतं, तर त्याला मी 1 वाटी खिसून घेतलेला गुळ घ्यायचा आहे आणि लक्षात ठेवायचं गुळ हा आपल्याला अतिशय नरम पाहिजे, म्हणजे हातावरती जेव्हा तुम्ही असं विरघळतात ना त्यावेळेला तो गुळ अक्षरशः विरघळला पाहिजे, इतका तो गुळ नरम पाहिजे आणि ते तुम्ही चिकट पाहिजे मेन म्हणजे। तर आता हे सर्व गुळ आपल्याला त्या पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी हाताच्या सहाय्याने एवढं छान असं मिक्स होत नाही। तर पीठ तुम्ही बघू शकताय मस्त असं पिठाळ दिसत आहे, म्हणजे एकजीव झालेलं नाहीये। त्यामुळे आता आपण सगळ्यात सोपी पद्धत मिक्सरच्या जारमध्ये ते पीठ टाकायचे आणि एकदा फिरवून घ्यायचं। तर तुम्ही इथे बघू शकता किती छान ते पिठामध्ये तो गुळ मस्त असा मिक्स झालेला आहे आणि पीठ थोडंसं चिकट सध्या झालेलं आहे, म्हणजे त्या गुळाला पाणी सुटलेलं आहे। आता सेकंड टाइम
टाइमचं पीठ सध्या मी सेम तशाच पद्धतीने मिक्सरमध्ये काढून घेते। तर फ्रेंड्स तुम्ही ते बघू शकता मी सगळं पीठ मिक्सरमध्ये छान असं काढून घेतलेलं आहे आणि जो गूळ आणि पीठ आहे ते छान असं एकजीव झालेला आहे आणि तुम्ही ते बघू शकताय मस्त असं त्याला अतिशय तुम्हाला पाणी दूध वगैरे काही घालायची गरज नाहीये। सेम जशास तसं पीठ तुम्हाला मळून घ्यायचं आहे 1-2 ते 3 मिनिटं छान असं मळून घ्यायचं। तर इथे तुम्ही पीठ बघू शकता मी पीठ असं चांगलं असं मळून घेते। तर फ्रेंड्स इथे तुम्ही बघू शकता मस्त असं मी 2 ते 3 मिनिटं पीठ चांगलं असं मळून घेतलेलं आहे आणि ह्याचा एक छान असा गोळा करून घेतलेला आहे आणि एक आपला डब्बा घ्यायचा, त्या डब्यामध्ये ते पिठाचा गोळा ठेवायचा, झाकण ठेवून म्हणजे एअरटाईट कंटेनरमध्ये हा गोळा आपल्याला ठेवायचा आहे, पीठ ठेवायचं आहे। झाकून 1-2 दिवस आपल्याला हे मस्त असं पीठ आंबवण्यासाठी म्हणजे आपलं पीठ छान असं आंबण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजेच आपल्या अनारशाला चांगल्या जाळ्या पडतात। तर इथे तुम्ही बघू शकताय 2 दिवस झालेले आहेत मी पीठ छान असं भिजवून घेतलेलं आहे आणि पीठ पण मस्त असं भिजलेलं आहे। तुम्ही इथे बघू शकताय मस्त अशी जाळी सध्या पडलेली आहे पिठाला आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायची अजिबात गरज नाहीये आणि ह्याच्यामध्ये पाणी दूध केळी सध्या टाकायची गरज नाहीये, कारण तुम्ही बघितलं असेल मी गूळ अतिशय एकदम असा चिकट गूळ वापरला होता आणि गुळाचं प्रमाण सध्या योग्य प्रमाणामध्ये घेतलेलं होतं, त्यामुळे मला आता एक्स्ट्रा काही टाकायची गरज नाही। तुम्ही ते बघू शकता अगदी मी पेड्यासारखा जरी उंडा घेतला तरी सध्या त्याची मस्त असा अनारसा वळल्या जातोय अगदी काहीच न करता। तर हे असं सेम परफेक्ट असं पीठ आपलं बनून तयार झालेलं आहे आणि आपल्याला असंच पाहिजे। तर या ठिकाणी मी काय करत आहे जेवढे आपल्याला अनारसे बनवायचे आहेत त्याच्या आपल्याला एकदम छोट्या छोट्या साईजच्या गोळ्या म्हणजे एकदम पेड्याच्या साईजच्या एवढ्या गोळ्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत। तर इथे तुम्ही बघू शकता सर्व पेड्यासारख्या गोळ्या मी इथे बनवून घेतलेल्या आहेत आणि बाकीचं पीठ मी तसंच ठेवलेलं आहे। हे पीठ अगदी तुम्ही 10 ते 12 दिवस किंवा 1 महिना 1.5 महिना सध्या फ्रीजमध्ये आरामशीर ठेवू शकता, काहीच होत नाही। त्यानंतर अतिशय सोपी पद्धत बघणार आहोत आपण अनारसे करण्याची, ह्यामुळे आपण अगदी सहज आणि कोणीही करू शकतं। तिथे मी पोळीपाट घेतलेला आहे, त्यावरती एक छान असं मेन कापड घेतलेलं आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे। त्याच्यानंतर आपण खाली खसखस टाकायची आहे आणि जे आपले गोळे किंवा पेढा जो बनवून घेतलेला आहे पिठाचा तो यामध्ये ठेवायचा आहे आणि वरतून परत एक मेन कापड टाकायचं आहे आणि याच्या सहाय्याने एक वाटीच्या म्हणजे जे चपटं बुड असेल अशा वाटीच्या सहाय्याने किंवा कशाच्याही सहाय्याने तुम्ही हे अनारसे मस्त असे दाबून सगळीकडून समान आकारावरती येतील असे आपल्याला पातळ असे थापून घ्यायचे आहेत। तरी ते अनारसे मी मस्त असे बनवून घेतलेले आहेत। तर इथे तुम्ही बघू शकता यामुळे काय होतं अनारसे मस्त असे सगळीकडून पातळ लाटल्या जातात, जसं की आपल्याला हातावरती होत नाही आणि हाताला चिकटतात सध्या आणि ही सोपी पद्धत आहे आणि झटापट होतात। त्यानंतर तेल गरम करून घ्यायचे, तेलामध्ये अनारसे सोडून घ्यायचे आणि अनारसे सोडत असताना खसखशीची बाजू आपल्याला वरच्या साईडला ठेवायची आहे। त्यानंतर हलक्या हाताने ह्याच्यावरती आपल्याला तेल टाकत जायचे, म्हणजेच अनारशाची वरची बाजू सध्या मस्त अशी खुसखुशीत भाजल्या जाते तळल्या जाते आणि तुम्ही ते बघू शकता अनारशाला मस्त असे जाळी सध्या पडत आहे आणि अनारसे मस्त असे फुगत सध्या आहेत। तर इथे मी अनारसे छान असे तळून घेते कमी गॅसवरती। हे अनारसे तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, मंद गॅसवरती हे अनारसे आपल्याला छान असे खुसखुशीत असे तळून घ्यायचे आहेत आणि सगळीकडे समान कलर येईल असेच आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत। इथे तुम्ही बघू शकता मी सर्व अनारसे तळून घेतलेले आहेत आणि दिसायला सध्या खूप मस्त आणि अप्रतिम दिसत आहेत। तर फ्रेंड्स आपले अनारसे सगळे बनवून झालेले आहेत। तर तुम्ही बघितलं असेल अगदी मी पीठ बनवण्यापासून ते अनारसे कसे बनवायचे कसे तळायचे इथपर्यंत तुम्हाला सगळी डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे। त्याचबरोबर प्रमाण सध्या बरोबर सांगितलेलं आहे गुळाचं आणि त्याचबरोबर पिठाचं सध्या। तर जर तुम्ही यामध्ये गुळाचं प्रमाण जर बरोबर घेतलं तर तुमचे अनारसे अगदी खुसखुशीत आणि जाळीदार होतात। पीठ जर व्यवस्थित भिजलं झालं तर अनारशाला
सध्या मस्त पडते आणि अनारसे खायला सध्या खूप भारी लागतात। आणि लक्षात ठेवा, गुळाचं प्रमाण तुम्हाला अगदी बरोबर टाकायचं आहे। गुळ जर जास्त झाला तर अनारसे कडक होतात। त्यामुळे गुळाचं किंवा गोडाचं प्रमाण आपल्याला अगदी योग्य प्रमाणामध्ये टाकायचं आहे। तरी ते तुम्ही बघू शकता आपले परफेक्ट असे खुसखुशीत आणि जाळीदार अनारसे अगदी सोप्या पद्धतीने बनून तयार झालेले आहेत। फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू फॉर वॉचिंग।